The physical quantity which produces translational motion is force. When a football is in the state of rest and football player kicks it, the football moves from one place to another place. This translational motion of football is caused by force. या ठिकाणी फुटबॉल जो रेस्टमध्ये होता तो मोशनमध्ये आला. जी क्वांटिटी या ठिकाणी लागली ती म्हणजे फोर्स आहे. फोर्समुळे ट्रान्सलेशनल मोशन होते, वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागी जाते. बट व्हॉट कॉजेस रोटेशनल मोशन? रोटेशनल मोशन कशामुळे होते? फॅन फिरतो म्हणजे रोटेशनल मोशन आहे. त्यासाठी कोणती क्वांटिटी आवश्यक आहे? किंवा कारचं चाक फिरतं तेव्हा तिथं कोणती क्वांटिटी असते? बायसिकलचं चाक फिरतं तेव्हा त्या ठिकाणी कोणती फिजिकल क्वांटिटी असते? तर ती फिजिकल क्वांटिटी असते मोमेंट ऑफ फोर्स. फोर्समुळं ट्रान्सलेशनल मोशन होते आणि मोमेंट ऑफ फोर्समुळं रोटेशनल मोशन होते. एखादी सायकल जेव्हा समोर जाते किंवा कार, तेव्हा ती समोर जाते त्यासाठी फोर्स जबाबदार असतं आणि त्या सायकलचे चाकं फिरतात त्यासाठी मोमेंट ऑफ फोर्स जबाबदार असतं. आणि त्या मोमेंट ऑफ फोर्सबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे. बट बिफोर दॅट, ट्राय टू अंडरस्टँड सम इम्पॉर्टंट टर्म्स रिलेटेड विथ मोमेंट ऑफ फोर्स. अँड फर्स्ट ऑफ ऑल, try to understand this concept of rigid body. Rigid body is defined as that body whose particles always maintain the same position with respect to one another, irrespective of the forces acting on the body. That means, suppose this body is rigid body. If you apply forces on this body from all sides, then all the particles, suppose these are 4 particles, this body consists of large number of particles, but imagine these are the 4 particles of this body, then these particles will maintain the same position irrespective of the forces acting on the body. म्हणजे रिजिड बॉडी काय असते, तर त्या वस्तूवरती फोर्सेस लावले किंवा नाही लावले तरी आतले पार्टिकल्स आपली जागा सोडत नाही. दे मेंटेन द सेम पोझिशन विथ रिस्पेक्ट टू वन अनदर. डिस्टन्स बिटवीन देम रिमेन्स कॉन्स्टंट. त्यांच्यामधलं अंतर कॉन्स्टंट राहतं. दिस बॉडी मेंटेन्स द शेप अँड साईज. इट डज नॉट चेंज इट्स शेप ऑर साईज वेन फोर्सेस आर अप्लाइड ऑन द बॉडी. दॅट इज रिजिड बॉडी. म्हणजे जी वस्तू फोर्सेस लावल्यानंतर सुद्धा आपला आकार बदलत नाही, आकार आहे तसाच राहतो, त्याला रिजिड बॉडी म्हणतात. याच्या उलट इलॅस्टिक बॉडी असते. इलॅस्टिक आणि प्लॅस्टिक बॉडी, त्याच्यावरती फोर्सेस लावल्यानंतर त्या बॉडीचा आकार बदलतो आणि आतले पार्टिकल्स आपली जागा सोडतात. समजा असे आडवे फोर्सेस लावले तर ते पार्टिकल्स, काही पार्टिकल्स जवळ येतात, काही दूर जातात, म्हणजे ते आपली जागा सोडतात, आपली पोझिशन बदलतात. अर्थात या चॅप्टरमध्ये आपण इलॅस्टिक आणि प्लॅस्टिक बॉडीबद्दल शिकणार नाही. फक्त डेफिनेशन आपण का या ठिकाणी बघतोय, तर मोमेंट ऑफ फोर्स लावताना आपण ते फक्त रिजिड बॉडीवरतीच लावणार. त्या ठिकाणीच लावलेले ते फोर्सेस या ठिकाणी आपण विचारात घेणार आणि मोमेंट ऑफ फोर्सचा जो फॉर्म्युला आपण डिराईव्ह करणार किंवा जो फॉर्म्युला आपण बघणार तो फक्त रिजिड बॉडीसाठी लागू असणार आहे. नो बॉडी इन द युनिवर्स इज परफेक्टली रिजिड बॉडी. But for practical purposes, some bodies like stone, thick metal rods, etc. can be considered as rigid bodies. म्हणजे आपण रिजिड बॉडी कशाला म्हणतो, की जी आपला आकार बदलत नाही किती फोर्स लावा. आता एखाद्याला काय वाटेल, की समजा एखादं कॉईन आपण घेतलं तर ते रिजिड आहे, कारण त्याला आपण हाताने प्रेस केलं तर ते दबत नाही, प्रेस होत नाही, त्याचा आकार बदलत नाही. परंतु ते आपण हाताने लावलेलं फोर्स एक कमी असतं. तेच कॉईन जर आपण समजा इमॅजिन करा की त्याच्यावरती आपण हॅमरनी स्ट्राईक केलं किंवा ते कॉईन आपण रेल्वे ट्रॅकवरती ठेवलं आणि त्यावरून रेल्वे गेली तर त्याचा आकार पूर्णपणे बदलतो. म्हणजे ती बॉडी रिजिड नाही आहे.
But for practical purposes, some bodies like stones, thick metal rods, etc. can be considered as rigid bodies. प्रॅक्टिकल पर्पजेससाठी म्हणजे कसं आहे की आपण एखादा दगड आहे त्याच्यावरती आपण फोर्स लावलं, खूप मोठ्या प्रमाणावर नाही लावलं तर तो आपला आकार मेंटेन करतो, किंवा मेटल रॉड, खूप जाड मेटल रॉड असेल तर तो सहजासहजी दबत नाही, म्हणजे त्याला आपण रिजिड समजू शकतो. परंतु जगात प्रत्यक्षात कुठलीच बॉडी ही परफेक्टली रिजिड नसते. त्यानंतर आता मोमेंट ऑफ फोर्स ही कन्सेप्ट बघण्यापूर्वी काही डेफिनेशन्स आपल्याला बघणं गरजेचं आहे. व्हॉट इज ॲक्सिस ऑफ रोटेशन? Axis of rotation means when a rigid body performs rotational motion, different particles of the body revolve in circles. The center of all these circles are situated along a straight line. Such a straight line is called as axis of rotation. For example, suppose this is a cylindrical object which rotates about this vertical axis passing through this body. When this body performs rotational motion about this axis of rotation, this line about which all the particles perform circular motion, that line is called as axis of rotation. थोडक्यात ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे काय, तर ज्या लाईन भोवती सगळे पार्टिकल्स फिरतात. म्हणजे समजा ही लाईन उभी, ब्लॅक लाईन, जेव्हा बॉडी फिरेल तेव्हा वेगवेगळे पार्टिकल्स या बॉडीचे आपण इमॅजिन केले, वेगवेगळ्या वस्तू आपण या ठिकाणी ठेवल्या, अशा पद्धतीने फिक्स करून ठेवल्या की त्या पडणार नाही, हलणार नाही, तेव्हा त्या सगळ्या वस्तू ह्या लाईन भोवती सर्कलमध्ये फिरतील. हे त्यांच्यासाठी कॉमन सेंटर असेल. ती लाईन म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशन. किंवा या ठिकाणी बघा, आता या सेकंड फिगरमध्ये समजा अशा पद्धतीने एक डिस्क आहे आणि त्याच्यावर हे वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळे ते पार्टिकल्स आहेत त्या बॉडीचे. अँड सपोज दिस बॉडी रोटेट्स about an axis which is perpendicular to this plane of circle passing through this center point. Then what happens? See, when this body rotates, all the particles perform circular motion except this particle at the center. So this point is center of rotation, and the line passing through this point is called as axis of rotation. ह्या लाल कलरच्या पॉईंटमधून जी लाईन असेल ही परपेंडिक्युलर आहे ह्या सर्कलला, त्यामुळे आणि त्या प्लेनला परपेंडिक्युलर, म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ बघताय ते जे प्लेन आहे त्या प्लेनला परपेंडिक्युलर आहे. तर त्याच्या भोवती सगळे पार्टिकल्स वेगवेगळ्या सर्कलमध्ये, म्हणजे प्रत्येकाची रेडियस ही वेगवेगळी आहे. सच अ लाईन अबाउट विच ऑल द पार्टिकल्स ऑफ द बॉडी परफॉर्म सर्क्युलर मोशन, दॅट लाईन इज कॉल्ड ॲज ॲक्सिस ऑफ रोटेशन. बघा, हे सगळे पार्टिकल फिरताना वेगवेगळ्या सर्कलमध्ये फिरतात, त्यांची रेडियस वेगवेगळी आहे. ह्या लाल कलरच्या पॉईंटमधून जी लाईन जाते या ठिकाणी ती दिसत नाही, कारण ती या सर्कलला परपेंडिक्युलर आहे. त्यानंतर आता मोमेंट आर्म म्हणजे काय, मोमेंट ऑफ फोर्स ही कन्सेप्ट बघण्यापूर्वी मोमेंट आर्म म्हणजे काय. व्हॉट इज मोमेंट आर्म? फॉर ए रोटेटिंग बॉडी, the perpendicular distance between the axis of rotation and the line of force is called as moment arm. For example, suppose when we use this spanner to loose or tight this bolt or this nut, then we apply force on this spanner. There is axis of rotation passing through this bolt, passing through this nut like this. This is axis of rotation about which this nut rotates, and we apply the force here at this end. This is a vector. Actually, this is a vector which represent the position of this particle where we apply the force, and that represent the position of that point with respect to this axis of rotation. And when suppose we apply the force in this direction, then what is moment arm? For a rotating body, this nut is a rotating body. The perpendicular distance between the axis of rotation and line of force means this is axis of rotation and this line is line of force. We are applying the force along this line. Then perpendicular distance between axis of rotation means perpendicular distance of this line from this axis of rotation. So we will
we will have to draw perpendicular here like this, perpendicular from this axis of rotation on this line, such that this line makes angle here 90-degree angle. This line is perpendicular to this axis of rotation. Then this distance perpendicular, this is perpendicular distance because this line is perpendicular to this line of force. Therefore this distance between axis of rotation and that line of force, that distance is called as moment arm. मोमेंट आर्म म्हणजे काय तर थोडक्यात ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून त्या लाईनचं परपेंडिक्युलर डिस्टन्स. तसं तुम्ही हे बघा, ह्या लाईनचं डिस्टन्स कुठंही मोजू शकता. म्हणजे काय की समजा तुम्ही हे डिस्टन्स असंही मोजू शकता. समजा तुम्ही डिस्टन्स ह्या लाईनचं इथून ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून इकडेही मोजू शकता. परंतु या ठिकाणी ही जी लाईन आहे, ह्या लाईन ऑफ फोर्सला इथं जो अँगल करते तो 90 डिग्री नाही. त्यामुळे हे जी लाईन आहे ही लाईन ऑफ फोर्सला परपेंडिक्युलर नाही. त्यामुळे हे जे डिस्टन्स आहे त्याला मोमेंट आर्म म्हणता येणार नाही. किंवा ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून तुम्ही इथून अशी लाईन काढली तर हे सुद्धा डिस्टन्स आहे ॲक्सिस ऑफ रोटेशन आणि त्या लाईन ऑफ फोर्समधलं, परंतु हे परपेंडिक्युलर नाही म्हणून हे डिस्टन्स त्याला मोमेंट आर्म म्हणता येणार नाही. मोमेंट आर्म म्हणजे काय तर ॲक्सिस ऑफ रोटेशन आणि हे लाईन ऑफ फोर्स याच्यामधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स. म्हणजे हे डिस्टन्स मोजण्यासाठी जी लाईन तुम्ही काढणार आहात ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून, त्या लाईननी ह्या लाईन ऑफ फोर्सला 90 डिग्रीचा अँगल केला पाहिजे, ती परपेंडिक्युलर असली पाहिजे. म्हणजे ते परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे शॉर्टेस्ट डिस्टन्स असतं, त्याला म्हणतात मोमेंट आर्म. नाव व्हॉट डू यू मीन बाय मोमेंट ऑफ फोर्स विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज टॉर्क. मोमेंट ऑफ फोर्स किंवा त्याला टॉर्क म्हणतात, ते नेमकं काय आहे ते समजावून घ्या. The quantity moment of a force or torque is defined as the rotational analogous of force. The quantity moment of a force or torque is defined as the rotational analog of a force. Rotational analog of a force means moment of force is analogous to force. So what is the role of force? The role of force is that it produces translational motion. Similarly, in analogy with this force, moment of force produces rotational motion. That is the meaning of this sentence. The quantity moment of force or torque is defined as the rotational analog of a force. म्हणजे ट्रान्सलेशनल मोशनमध्ये फोर्सचं जे काम आहे तेच काम रोटेशनल मोशनमध्ये मोमेंट ऑफ फोर्सचं आहे. ट्रान्सलेशनल मोशनमध्ये फोर्सचं काय काम आहे तर फोर्समुळं मोशन होते एका सरळ रेषेमध्ये, ट्रान्सलेशनल मोशन. आणि ते तशाच प्रकारचे मोशन परंतु रोटेशनल मोशन होते मोमेंट ऑफ फोर्समुळं. म्हणजे दोघंही मोशन करतात, फोर्स आणि मोमेंट ऑफ फोर्स. मोमेंट ऑफ फोर्स हे ट्रान्सलेशनल मोशन करतं, मोमेंट ऑफ फोर्स हे रोटेशनल मोशन करतं. म्हणजे पहा, समजा सपोज दिस इज द फुटबॉल लाईंग ऑन अ ग्राउंड सरफेस and when we apply a force on this football in this direction, suppose in this direction we kick this football, then this football moves in this direction towards right in a straight line. That is a translational motion of this football. This quantity which displaces the ball from one place to another place, this quantity due to which this football moves along a straight line path, that quantity is a force. Similarly, consider this ceiling fan. When you apply a force on this ceiling fan or you hit this blade of the fan, suppose in this direction like this, perpendicular force is applied perpendicular to the blade of the fan. Due to this force, fan doesn't go from one place to another place, it simply rotates about this axis of rotation. So this force applied here on the blade of ceiling fan produces rotational motion of the fan. This quantity is called as moment of force. Therefore force and moment of force, they are analogous. Force produces translational motion of a body. Due to force, body goes from one place to another place, while moment of force produces rotational motion.
Due to moment of force, body rotates. Now see, consider this body. Suppose O is center of rotation or O is axis of rotation, a line passing through this point O, and that axis of rotation is perpendicular to the plane of figure. अशा प्रकारे एक वस्तू आहे आणि ती जी वस्तू आहे ती ह्या ओ पॉईंट भोवती समजा अशा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरते आणि तो जो ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे दॅट इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ फिगर, त्यामुळे ती लाईन किंवा तो ॲक्सिस ऑफ रोटेशन आपल्याला दिसत नाही. सपोज दिस इज अ लाईन ओ ए and vector r is a position vector of this point A with respect to this point O. This is vector means it has both magnitude as well as direction. म्हणजे कसं आहे की वेक्टर म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की त्याला मॅग्निट्यूड सुद्धा असते आणि डायरेक्शन सुद्धा असते, त्यामुळे ॲक्च्युअली हा जो आपण असा एक वेक्टर दाखवायला पाहिजे या ठिकाणी, त्याला ॲरो दाखवायला पाहिजे. सो दिस इज अ वेक्टर, म्हणजे या ठिकाणी ही वेक्टर क्वांटिटी आहे. वेक्टर possesses both magnitude as well as direction. Length of this arrow gives magnitude and this arrowhead gives direction. Suppose a force is applied on this body at point A along this direction. So this line is called as line of force or line of action. Action means force. So vector F, that is also a vector quantity. It has both magnitude as well as direction. Length of this arrow gives magnitude of force, while this arrowhead gives direction of that force. We will draw perpendicular from point O on this line of force on this vector, force vector, because we want to determine moment arm. We have seen moment arm is a perpendicular distance between this axis of rotation and this line of force. So we have drawn this perpendicular on this line of force. Suppose this point is B here, therefore this line OB is moment arm, perpendicular distance between axis of rotation and line of force. Suppose theta is angle made by this force with this position vector. Remember, both position vector and force are vectors. They have magnitude as well as direction and angle between these two vectors, position vector and force vector, that is theta. Due to this force, this body will move, this body will rotate in anti-clockwise direction. Body will rotate about an axis passing through this point O perpendicular to the plane of figure. ॲक्सिस ऑफ रोटेशन इथं दिसत नाही कारण तो त्या फिगरला परपेंडिक्युलर आहे. आता हे जे फोर्स आहे हे फोर्स त्या बॉडीला फिरवतं म्हणून आपण त्याला मोमेंट ऑफ फोर्स असं म्हणतो. टॉर्क or moment of force is given by a formula tau equal to F, means magnitude of that force into moment arm. So torque, moment of force means ability of a force to produce rotational motion. Moment of force म्हणजे काय, तर ते फोर्सच आहे, फक्त ते वस्तूला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर न नेता ते ॲक्सिस भोवती फिरवतं. आता ॲक्च्युअली ते मोमेंट ऑफ फोर्स कसं काढायचं, त्याचा फॉर्म्युला काय, तर तो फॉर्म्युला इथं दिलेला आहे. मोमेंट ऑफ फोर्स दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज टॉर्क, रिप्रेझेंटेड बाय दिस ग्रीक लेटर टाऊ equal to force, magnitude of that force, that can be 10 Newton, 100 Newton, 1000 Newton, that can have any value. That force multiplied by moment arm. Moment arm means this perpendicular distance between this axis of rotation and this line of force, which is OB here. But from this figure, you will see in this triangle OBA, sin theta equal to opposite side means OB upon hypotenuse OA. Therefore, we can write sin theta equal to OB upon OA. Therefore, OB equal to OA sin theta. Keep this value of OB equal to OA sin theta here in this equation of torque or moment of force. We get where theta is a smaller angle between वेक्टर अँड वेक्टर एफ. हा स्मॉलर अँगल आहे, कारण बघा समजा ही लाईन जर पुढे आपण इकडे अशी वाढवली तर त्या बाजूला सुद्धा अँगल होईल, परंतु लार्जर अँगल होईल. आपल्याला स्मॉलर अँगल पाहिजे तो आपण घेतलेला आहे. अर्थात कोणताही घेतला असता तरी काही फरक पडत नाही, साइन थिटाची व्हॅल्यू तेवढीच आली असती.
where theta is the smaller angle between vector r and vector f. म्हणजे वेक्टर आर आणि वेक्टर एफ या दोघांमधला हा अँगल आहे. आता या ठिकाणी काय होईल मग, टाऊ इक्वल टू एफ इंटू ओ ए साइन थिटा. फक्त काय केलं, ओ बीची व्हॅल्यू ओ ए साइन थिटा ठेवली. बट वी नो ओ ए मीन्स लेंथ ऑफ दिस वेक्टर आर, and length gives magnitude of position vector r. Therefore in place of OA we can write r. Therefore we get torque or moment of force tau equal to fr sin theta, or we can write rf sin theta. Thus moment of force is analogous of force. Moment of force means ability of a force to produce rotational motion, and this moment of force is given by this formula r f sin theta, where r is distance between axis of rotation and that point of action. Point of action means that point where force is applied. F means that force, and sin theta, where theta is angle between r and f. म्हणजे मोमेंट ऑफ फोर्स कसं काढायचं, तर हा प्रॉडक्ट आहे आर एफ साइन थिटा. त्यामध्ये आर म्हणजे काय, तर ओ आणि ए या दोन पॉईंट मधलं अंतर, म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून ए पॉईंट, एला म्हणायचं पॉईंट ऑफ ॲक्शन, कारण त्या ठिकाणी फोर्स लावले त्या पॉईंटला, तर त्यांच्यामधलं डिस्टन्स आर. एफ म्हणजे ते फोर्स, काय न्यूटनमध्ये जे काय असेल ते, आणि तुम्ही मीटरमध्ये किंवा सेंटीमीटरमध्ये घेऊ शकता. परंतु प्रॉब्लेम सोडवताना तुम्हाला हे जर न्यूटनमध्ये घेतलं असेल तर हे सुद्धा मीटरमध्ये घ्यावं लागेल, जरी सेंटीमीटरमध्ये दिलेलं असेल तर. आणि साइन थिटा म्हणजे काय, थिटा म्हणजे काय, तर हा अँगल आहे वेक्टर आर आणि वेक्टर एफ मधला. SI unit of moment of force is Newton meter from this equation, because SI unit of force is Newton, that of R is meter, and sin theta is a pure number. Sin theta does not have a unit. See here, sin theta is OB upon OA. OB is a length, can be measured in centimeter or meter. OA is also length which can be measured either in centimeter or meter. Therefore रेशो ऑफ टू सिमिलर क्वांटिटीज, समजा दोन्ही सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर कॅन्सल होईल आणि साइन थिटाला युनिट नाही. म्हणजे हे आपल्याला न्यूटन मीटर युनिट मिळालं, किंवा के जी मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर, सेकंड रेस टू -2, म्हणजेच के जी मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. तर याच्यावरून मिळतं आपल्याला फोरचं युनिट असतं के जी मीटर पर सेकंड स्क्वेअर, आणि आरचं युनिट मीटर, म्हणून हे मीटर स्क्वेअर या ठिकाणी आलेलं आहे. याच्याबद्दल आपण मेजरमेंट पहिल्या चॅप्टरमध्ये शिकलोय, युनिट्स आणि डायमेन्शन्स बद्दल. आता त्यामुळे या ठिकाणी वेळ घालवण्यात अर्थ नाही. अँड डायमेन्शन्स आर m1 l2 t-2. कसं आलं, m इज मास विच इज युनिट ऑफ के जी, आणि या ठिकाणी के जी एकदा आलेलं आहे म्हणून m⁻⁴. l इज लेंथ अँड युनिट ऑफ लेंथ इज मीटर, अँड हिअर इट इज मीटर स्क्वेअर, therefore l square. And second is unit of time, here s⁻², therefore t⁻². याच्याबद्दलही आपण शिकलो यापूर्वी. के जी हे मासचं युनिट आहे, के जी एकदा आलं म्हणून या ठिकाणी m⁻⁴ घेतलं. मीटर हे एल म्हणजे लेंथचं युनिट आहे, मीटर स्क्वेअर आहे म्हणून या ठिकाणी एल स्क्वेअर घेतलं. आणि सेकंड हे टाईमचं युनिट आहे, टी फॉर टाईम, इथं s⁻² आहे म्हणून इथं t⁻² घेतलेलं आहे. In vector form, so we have written this equation for torque in scalar form, but actually r is vector, f is vector, and therefore their product is also vector. Therefore in vector form we can write vector tau equal to vector r cross vector f. म्हणजे याचा अर्थ moment of force is a vector product, that is also called as the cross product of position vector and force vector. बघा, आपण मॅथमॅटिकल मेथड्समध्ये शिकलोय वेक्टर प्रॉडक्ट आणि स्केलर प्रॉडक्ट बद्दल. तर वेक्टर प्रॉडक्टचा फॉर्म्युला असतो ए बी साइन थिटा, असा असेल तर याचा अर्थ वेक्टर ए क्रॉस वेक्टर बी, तसंच या ठिकाणी वेक्टर आर क्रॉस वेक्टर एफ. आणि आपण असं शिकलोय की हा जर वेक्टर असेल तर याला मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन असेल. तर डायरेक्शन कशी असते, तर आपण मॅथमॅटिकल मेथड्समध्ये शिकलोय वेक्टर प्रॉडक्टमध्ये, डायरेक्शन ऑफ दिस टॉर्क इज परपेंडिक्युलर टू द प्लेन कंटेनिंग वेक्टर आर अँड वेक्टर एफ. म्हणजे कसं आहे की समजा हा वेक्टर आर आणि हा वेक्टर एफ ते एका प्लेनमध्ये आहे. ते आपण बघा, आता या ठिकाणी मी दुसरीकडे दाखवतो की समजा ते जे वेक्टर आहेत
ते अशा पद्धतीने एक प्लेन आहे समजा, आणि ह्या प्लेनमध्ये ते दोन व्हेक्टर्स मी इथं दाखवतो. बघा इथे हा तो व्हेक्टर आर आहे आणि दुसरा जो व्हेक्टर आहे तो व्हेक्टर एफ इथं आहे, या डायरेक्शनला आहे. बघा या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर हा व्हेक्टर आर आणि हा व्हेक्टर एफ आहे. तर मग त्या दोघांचा क्रॉस प्रॉडक्ट म्हणजे टॉर्क कुठं असतो, तर काय म्हटलंय, परपेंडिक्युलर टू द प्लेन containing vector r and vector f, means these two vectors and given by right hand rule. म्हणजे कसं की आता हा वेक्टर आपल्याला काय करावं लागेल, इकडं शिफ्ट करावं लागेल, अशा पद्धतीने इथे घ्यावं लागेल. म्हणजे दोघं एका ठिकाणी आणावे लागतील आपल्याला अशा पद्धतीने. म्हणजे स्टार्टिंग पॉईंट दोघांचा एक आपण घेतला इथे, बघा अशा पद्धतीने. तर मग हा झाला वेक्टर आर आणि हा वेक्टर एफ. तर वेक्टर एफ कुठं असेल, तर दोघांनाही परपेंडिक्युलर आणि ह्या प्लेनला परपेंडिक्युलर, म्हणजे हे प्लेन आडवं आहे. तर हा टॉर्क जो आहे, मोमेंट ऑफ फोर्स, तो वर असेल. किंवा हा आता अजून समजण्यासाठी समजा हे जे फोर्स आपण या ठिकाणी फोर्स वेक्टर होतं ते या डायरेक्शनला ॲक्ट होत होतं. समजा ते मी असं इकडे दाखवतो, कोणत्या डायरेक्शनला ते फोर्स ॲक्ट होऊ शकतं. आता हे फोर्स आपण इथं घेतलं अशा पद्धतीने, आणि हा पोझिशन वेक्टर, हे फोर्स दोन्ही एका प्लेनमध्ये आहे, आर आणि एफ. म्हणजे त्यानंतर आता हे जे टॉर्क आहे ते वर जातं परपेंडिक्युलर टू द प्लेन कंटेनिंग बोथ द वेक्टर्स, म्हणजे दोन्ही वेक्टरला परपेंडिक्युलर राईट हँडनुसार. कारण आर आधी आहे नंतर एफ आहे. आपण राईट हँड रूलचा यूज केला तर थंब इकडं वर जाईल, आर कडून एफ कडे बोट आपले पाहिजे. परंतु जर समजा रोटेशन त्याच्या उलट, म्हणजे हे जे फोर्स आपण समजा इकडं लावण्याच्या ऐवजी आपण फोर्स असं इकडं लावलेलं असतं असं, तर काय झालं असतं, म्हणजे या डायरेक्शनला फोर्स आपण लावला असतं, तर या ठिकाणी हा फोर्स वेक्टर इथं आला असता आणि आर कडून एफ कडं आता राईट हँड रूलनुसार आपल्याला राईट हँड उलटा धरावा लागला असता आणि हा अंगठा खाली गेला असता. म्हणजे हे टॉर्कची डायरेक्शन अशी खाली झाली असती, परपेंडिक्युलर टू द प्लेन कंटेनिंग बोथ द वेक्टर्स गिवन बाय राईट हँड रूल. अजून एका उदाहरणावरून ह्या टॉर्कची डायरेक्शन काढण्यासाठी राईट हँड रूल कसा यूज करायचा ते समजावून घ्या. Direction of this moment of force or torque can be determined by right hand rule. How? Try to understand. We know torque is given by this formula, vector tau equal to vector r cross vector f. Torque is cross product of position vector r and force vector f. In scalar form, torque can be written as tau equal to r f sin theta. म्हणजे टॉर्कचा हा फॉर्म्युला आहे वेक्टर फॉर्ममध्ये आणि स्केलर फॉर्ममध्ये. तर ह्या टॉर्कची डायरेक्शन राईट हँड रूलनुसार कशी काढता येते, तर बघा आता हा राईट हँड अशा प्रकारे पकडला आहे की चार बोटं वळवलेले आहेत आणि अंगठा बाहेर काढलेला आहे. होल्ड द राईट हँड इन सच अ वे दॅट these four fingers are curled and thumb outstretched. If these fingers, curled fingers, denote the direction of rotation of vector, means here tau equal to vector r cross vector f. So we can imagine that vector is rotated from vector r to vector f. How? See here. Now suppose this is vector, this first vector is a vector r and second vector is vector f, and theta is angle between them. And now as we are taking vector r cross vector f, so here vector r is first and then vector f. So we can imagine that the vector is rotated from first to second vector. Note the sequence. Vector is rotated from first to second, that means from r to f. So this arrow represents the direction of rotation. Vector r cross vector f means we can imagine, we have to imagine that the vector is rotated from vector r to f. So these four fingers represent the direction of rotation, that is from r to f.
R first and then F. Therefore, these fingers, curled fingers, are directed from R to F. In this case, thumb is directed upward. Then that thumb gives the direction of torque. Direction of torque. That is right hand rule. Now imagine these vectors are interchanged like this. Suppose this vector is vector R in red color, and this second vector is vector F, and again theta is angle between them. And now vector R cross vector F means vector R first and vector F. Therefore, we are rotating the vector from R to F. Therefore, these four fingers should be pointed or directed from R to F, and for that purpose the situation will be like this. हात अशा पद्धतीने आपल्याला उलट धरावं लागेल, कारण हे बोट आर कडून एफ कडे पाहिजे वळवलेले बोट. In this case, you can see thumb points downward. So this downward direction is the direction of torque. So this is right hand rule. अशा पद्धतीने राईट हँड रूल वापरायचा असतो, किंवा तुम्ही राईट हँडेड स्क्रू रूल सुद्धा टॉर्कची डायरेक्शन काढण्यासाठी वापरू शकता. कशा पद्धतीने? तर बघा, फॉर्म्युला तोच आहे, वेक्टर आर क्रॉस वेक्टर एफ. म्हणजे यामध्ये आधी वेक्टर आर येतो, नंतर एफ येतो. म्हणजे आपण इमॅजिन करायचं की वेक्टर आपण आर कडून एफ कडे फिरवतो, रोटेट करतो, कारण आर पहिल्यांदा आहे आणि एफ नंतर आहे. आता राईट हँडेड स्क्रू रूल कसा? तर हा एक स्क्रू आहे समजा, आणि आपण तो स्क्रू लूज करताना किंवा टाईट करताना स्पॅनरचा यूज करतो. तर हा ब्ल्यू कलरचा ॲरो म्हणजे स्पॅनर आहे समजा. त्या स्पॅनरने, त्या पाण्याने आपण याला टाईट किंवा लूज करतो. सो द लेंथ ऑफ दिस इज दिस आर, अँड दिस डायरेक्शन, दॅट मीन्स दिस वेक्टर रिप्रेझेंट्स पोझिशन वेक्टर. हिअर वी अप्लाय द फोर्स इन दिस डायरेक्शन. स्पॅनरवरती आपण अशा पद्धतीने फोर्स लावतो, स्पॅनर आपण तो फिरवतो हाताने. दिस इज डायरेक्शन ऑफ फोर्स. इफ यू यूज द राईट हँड रूल, आता राईट हँड रूल वापरायचा असेल तर हे दोन वेक्टर तुम्हाला एका ठिकाणी, म्हणजे हा एफ इकडे शिफ्ट करून घेऊ आपण विदाउट चेंजिंग मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. बघा, ही टॉर्कची डायरेक्शन खाली येते. बघा कशा पद्धतीने हा फोर्स आपण इथला इकडं जसाच्या तशा शिफ्ट केला. इक्वल वेक्टर म्हणजे काय असतात? तर टू वेक्टर्स हॅव्हिंग सेम मॅग्निट्यूड अँड सेम डायरेक्शन. तर आपण हा इथला वेक्टर एफ जो होता तो जसाच्या तसा तिकडे घेतला, त्याची मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन न बदलता. आता या ठिकाणी राईट हँड रूल यूज करा. राईट हँड रूल यूज करताना तुमचे वळवलेले बोट आर कडून एफ कडे पाहिजे, कारण आर क्रॉस एफ घेता. त्यासाठी आपल्याला हात अशा पद्धतीने, बघा, कारण हे वळवलेले बोट आर कडून एफ, तर आर कडून एफ कडे अशा पद्धतीने हे बोट वळवलेले आहे. तेव्हा अंगठा कुठं जातो? तर खाली जातो, म्हणजे टॉर्कची डायरेक्शन खाली आहे. म्हणजे स्पॅनर तुम्ही अशा पद्धतीने फिरवला तर हा जो स्क्रू आहे तो डाऊनवर्ड डायरेक्शनला जाईल. पण याच्या उलट समजा तुम्ही आता दुसऱ्या फिगरमध्ये बघा, सेम पोझिशन वेक्टर दॅट स्पॅनर अँड फोर्स इज अप्लाइड इन दिस डायरेक्शन. अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनला फोर्स तुम्ही लावलेला आहे. तर साहजिकच हा स्क्रू आता वर येणार आहे, आणि टॉर्कची डायरेक्शन ही अशा पद्धतीने वर असणार आहे, अपवर्ड. इकडे खाली होती ती इकडे अपवर्ड आहे, कारण आता राईट हँड रूल यूज केला. तर तो रूल यूज करण्यासाठी तुम्हाला हा वेक्टर एफ जो आहे तो इथं आणावा लागेल. तर आणल्यानंतर बघा, आता आपण शिफ्ट केला जसाच्या तसा, हा तो वेक्टर त्याचं लोकेशन बदलताना त्याची लेंथ आणि त्याची डायरेक्शन बदलायची नाही, ही काळजी घ्यायची. आता राईट हँड रूल यूज करा. आर क्रॉस एफ आहे, म्हणजे तुमचे बोट आर कडून, म्हणजे ह्या निळ्या कलरच्या वेक्टरकडून ह्या लाल कलरच्या वेक्टरकडे पाहिजे. हे बोट आता तसे नाहीत, त्याच्या उलट आहेत. मग तो हात तुम्हाला उलटा फिरवावा लागेल अशा पद्धतीने. आणि आता बघा, हे बोट जे आहेत आर कडून एफ कडे आहेत, अँड हे बघा असे अँटी क्लॉकवाईज आहेत, म्हणजेच आर कडून एफ कडे ते बोट आहेत. तेव्हा अंगठा कुठं जातो? तर तो वर जातो. Therefore, the direction of torque in this case is upward. So in this way we can use right hand rule or right handed screw rule to determine the direction of torque. Consequences of moment of force. Moment of force, magnitude of moment of force is given by Rf sin theta. What is the physical significance of this formula, moment of force? याच्यामध्ये प्रत्येक क्वांटिटीचं काय मिनिंग आहे? हे टॉर्क
जास्तीत जास्त असण्यासाठी आर, एफ आणि थिटाच्या व्हॅल्यू कशा असल्या पाहिजे. कारण समजा एखादी वस्तू आपल्याला सहज फिरवायची असेल तर टॉर्क मॅक्झिमम असलं पाहिजे. तर टॉर्क हे 3 गोष्टीवर डिपेंड आहे. नंबर 1 आर, एफ अँड थिटा. आता बघा, इफ आर or F is greater, the torque and the rotational effect is greater. Thus, it is recommended to apply the force away from the hinges. म्हणजे कसं आहे की तुम्हाला एखादी वस्तू फिरवायची असेल तर टॉर्क, सहज फिरवायची असेल तर टॉर्क जास्त लावावं लागतं. म्हणजे कसं आहे की समजा कारचं टायर, ते तुम्हाला कारचं टायर फिट करायचं आहे किंवा ते काढायचं आहे, पंक्चर झालेलं असेल तर त्यावेळेस ते जे नट बोल्ट असतात ते खूप टाईट असतात, ते हाताने उघडत नाही. त्या ठिकाणी आपण स्पॅनरचा वापर करतो आणि खूप ताकद आपल्याला लावावी लागते ते फिरवण्यासाठी, कारण टॉर्क जास्त लागतं. म्हणजे फोर्स जास्त पाहिजे असतं आणि आर सुद्धा जास्त पाहिजे. आर म्हणजे काय, तर त्या स्पॅनरची लेंथ. म्हणजे कसं आहे की, किंवा दुसऱ्या एक उदाहरणावरून तुम्ही समजावून घ्या की इथे बघा, समजा ही विंडो आपल्याला ओपन करायची असेल, म्हणजे ही खिडकी उघडायची असेल किंवा क्लोज करायची असेल, बंद करायची असेल, तर आपल्याला टॉर्क लावावं लागतं. तर याचा टॉर्कमुळं काय होतं, रोटेशनल मोशन होते. याचा ॲक्सिस ऑफ रोटेशन कुठं असतो, तर तो ॲक्सिस ऑफ रोटेशन असतो तो इथं हिंजेसमधून पास होतो. या ठिकाणी अशा पद्धतीने बघा, इथं असतो ॲक्सिस ऑफ रोटेशन, कारण ह्या ॲक्सिस भोवती ती खिडकी फिरते. आता आपण फोर्स कुठं लावतो, तर ह्या ॲक्सिसपासून काही अंतरावर आपण लावतो आणि ज्या ठिकाणी आपण लावतो तो पॉईंट तिथपर्यंत आपण वेक्टर काढलं की त्याला आपण म्हणतो पोझिशन वेक्टर. समजा आपण ह्या ठिकाणी इथं फोर्स लावतो, तर हे आर जास्तीत जास्त असलं पाहिजे. म्हणजे हा फॉर्म्युला काय सांगतो, हे टॉर्क तुम्हाला मॅक्झिमम पाहिजे असेल तर आर जास्तीत जास्त असलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ ह्या हिंजेसपासून जेवढं जास्त अंतरावर तुम्ही फोर्स लावाल तेवढी खिडकी सहज उघडता येते, कारण तेवढं टॉर्क जास्त तयार होतं. आर जास्त असेल तर टॉर्क जास्त तयार होतं. परंतु समजा तुम्ही फोर्स जर या ठिकाणी इथं लावलं, असं या ठिकाणी लावलं, तर हे अंतर कमी झालं. या ठिकाणी तुम्ही खिडकीला धरून उघडण्याचा किंवा क्लोज करण्याचा प्रयत्न केला तर ते सहज फिरत नाही, कारण आरची व्हॅल्यू कमी झाल्यामुळं, या फॉर्म्युल्यानुसार ही आरची व्हॅल्यू कमी झाल्यामुळं टॉर्क कमी होतं. आणि टॉर्क कमी झालं की मग आपल्याला ते, म्हणजे टॉर्क कमी पडतं आणि सहज फिरत नाही. मग त्यासाठी आपल्याला फोर्स जास्त लावावं लागतं. म्हणजे हे आर कमी झालं या ठिकाणी की हे एफ वाढवावं लागतं, म्हणजे जास्त ताकद लावावी लागते. हा त्याचा अर्थ आहे. आणि तिसरी गोष्ट अँगलवर पण डिपेंड आहे. म्हणजे कसं आहे की समजा तुम्ही या ठिकाणी आता इथं फोर्स लावलं, तुम्ही या ठिकाणी फोर्स लावलं, पण ते फोर्स लावताना कोणत्या डायरेक्शनला लावतात तेही महत्त्वाचं आहे, थिटा. कारण जर आपल्याला टॉर्क जास्त पाहिजे असेल तर साईन थिटा मॅक्झिमम पाहिजे. आणि साईन थिटाची मॅक्झिमम व्हॅल्यू किती असते, तर 1 असते, एकपेक्षा जास्त नसते. आणि 1 कोणत्या अँगलला असते, तर साईन 90ची व्हॅल्यू 1 असते. म्हणजे हा थिटा 90 असला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुम्ही या ठिकाणी जे फोर्स लावाल ते फोर्स, असं या ठिकाणी समजा तुम्ही हे जे फोर्स इथं लावलं या विंडोवरती, तर हे आर आणि हे एफ, हा अँगल 90 असला पाहिजे. साईन 90ची व्हॅल्यू 1 होते, जी मॅक्झिमम असते. म्हणजे हे मॅक्झिमम होईल आणि टॉर्क मॅक्झिमम होईल आणि ही खिडकी सहज ओपन होईल. म्हणून आपण नेहमी फोर्स लावताना परपेंडिक्युलर लावतो. तुम्ही जर समजा असं वेगळ्या अँगलमधून समजा असं फोर्स लावलं, 30 डिग्री किंवा 10 डिग्री, 20 डिग्री किंवा एकदम पॅरलल लावलं, असं जर फोर्स तुम्ही लावलं तर अँगल 0 झाला. कारण ह्या लाईनमध्ये आणि तुम्ही लावलेल्या फोर्समध्ये अँगल 0 झाला आणि साईन 0ची व्हॅल्यू असते 0, आणि त्यामुळे टॉर्क 0 होईल. टॉर्क 0 झाल्यामुळे खिडकी फिरणारच नाही. किंवा तुम्ही समजा हे फोर्स असं उलट दिशेला असं इकडे लावलं, म्हणजे असं लावलं तुम्ही, तर हा अँगल 180 डिग्री झाला. ही खिडकी उघडणारच नाही, कारण साईन 180ची व्हॅल्यू पुन्हा 0 असते. साईन 180ची व्हॅल्यू 0, त्यामुळं 0ला कशानेही मल्टिप्लाय केलं तर टॉर्क 0 होईल, ती खिडकी उघडणारच नाही. म्हणजे 3 गोष्टींवरती डिपेंड आहे. एक म्हणजे आर, दुसरं म्हणजे एफ आणि तिसरं म्हणजे थिटा. बघा या ठिकाणी तेच सांगितलेलं आहे. इफ थिटा इज 90 डिग्री, टॉर्क इज मॅक्झिमम, टाऊ इक्वल टू टाऊ मॅक्स, दॅट इज इक्वल टू आर एफ, बिकॉज साईन 90 इज 1 and 1 is maximum value of sin theta.
Therefore, we get torque equal to Rf. Thus, the force should be applied along the normal direction for easy rotation. म्हणजे फोर्स हे नेहमी नॉर्मल डायरेक्शनला लावलं पाहिजे. इफ थिटा इज 0 or 180, म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने, then sin 0 is 0 and sin 180 is also 0, and 0 multiplied by anything is 0, therefore torque is 0. Thus, if the force is applied parallel or anti-parallel to vector r, there is no rotation. पॅरलल म्हणजे कसं, हे अँटी पॅरलल झालं, असं तुम्ही इकडं ढकललं, किंवा त्याच्या उलट तुम्ही अशा पद्धतीने समजा असं इकडं फोर्स लावलं, हे असं पॅरलल, इकडं ज्या डायरेक्शनला ही पोझिशन वेक्टर तसं इकडं सरळ तुम्ही ओढलं, परपेंडिक्युलर नाही लावलं, तर त्याला म्हणायचं पॅरलल. पॅरलल किंवा अँटी पॅरलल म्हणजे अँगल 0 किंवा 180, त्यावेळेस टॉर्क 0 होतं आणि खिडकी उघडणार नाही. मोमेंट ऑफ फोर्स डिपेंड्स नॉट ओनली ऑन द मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ऑफ फोर्स. म्हणजे तुम्ही फोर्स लावताना, म्हणजे याचा अर्थ काय होतो, हे दुसरा आणि तिसरा पॉईंट काय सांगतो, तर फक्त तुम्ही फोर्स किती लावता याच्यावर ते डिपेंड नाही. मोमेंट ऑफ फोर्स डिपेंड्स नॉट ओनली ऑन मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ऑफ फोर्स, बट ऑल्सो ऑन द पॉईंट वेअर द फोर्स ॲक्ट्स विथ रिस्पेक्ट टू ॲक्सिस ऑफ रोटेशन. सेम फोर्स कॅन हॅव डिफरंट टॉर्क ॲज पर इट्स पॉईंट ऑफ ॲप्लिकेशन. म्हणजे तुम्ही फोर्स किती लावता हे नुसतं महत्त्वाचं नाही, तर हे फोर्स तुम्ही लावताना कुठं लावता, कोणत्या, म्हणजे तुम्ही या पॉईंटला लावता का, इथं लावता का, इथं लावता का, इथं लावता, आणि कोणत्या अँगलनी लावता. म्हणजे 30 डिग्री, 40 डिग्री, 50 डिग्री, 90 डिग्री, त्याच्यावरती ते टॉर्क अवलंबून असतं. आणि मॅक्झिमम तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या दोघांमध्ये अँगल 90 असला पाहिजे, असा त्याचा अर्थ होतो. हेच जे आहेत त्यासाठी आणखी एक दुसरं उदाहरण मी तुम्हाला देतो. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की समजा टायर आपल्याला काढायचं असेल किंवा टायर फिट करायचं असेल, तर इथं जे नट बोल्ट असतात ते खूप टाईट असतात. तुम्ही जर ते हाताने फिरवण्याचा प्रयत्न केला तर ते टाईट होणार नाही किंवा उघडणारच नाही. याचं कारण आहे, जेव्हा तुम्ही याला इथं हाताने फिरवायचा प्रयत्न करता तेव्हा हे जे म्हणजे आर जवळजवळ 0 असतं. तो जो फॉर्म्युला आहे आर एफ साइन थिटा, बघा हा फॉर्म्युला आहे. टॉर्कचा फॉर्म्युला काय आहे, तर म्हणजे या ठिकाणी पहा, आता जेव्हा तुम्ही स्पॅनर यूज करता ना, तेव्हा स्पॅनरची लेंथ, ही जी लेंथ आहे ती लेंथ म्हणजे आर, आणि फोर्स म्हणजे तुम्ही हे जे फोर्स लावता हाताने, जे त्याला फिरवता, तुमच्या हाताची ताकद, ते फोर्स आहे. आणि थिटा म्हणजे हे स्पॅनरची लेंथ आणि तुम्ही कोणत्या डायरेक्शनला त्याला ओढता किंवा तुम्ही त्याला फोर्स कोणत्या डायरेक्शननी लावता त्याच्यामधला अँगल, तो थिटा. आता जर तुम्ही स्पॅनर वापरलाच नाही तर ही आरची जी लेंथ आहे ना, ही कमी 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 होते आणि ती 0 होते. आणि जवळजवळ 0 झाल्यामुळं 0 मल्टिप्लाइड बाय एनिथिंग इज 0, देअरफॉर टॉर्क इज 0, आणि हाताने तो स्क्रू टाईट होत नाही किंवा तुम्ही काढूच शकत नाही. तुम्ही हा स्पॅनर जेवढा जास्त लांब घेणार, हा पाहणा जेवढा जास्त लांब घेणार, तेवढी आरची व्हॅल्यू जास्त असणार, तेवढं टॉर्क जास्त मिळणार, आणि तेवढं टॉर्क जास्त मिळणार म्हणजे तुम्हाला फोर्स कमी लागणार. म्हणजे कमी ताकद लावून सुद्धा तुम्ही हे नट बोल्ट उघडू शकता. दुसरी गोष्ट, फोर्स तर आहेच, जेवढं जास्त, बघा समजा याच ठिकाणी जर ट्रक असेल आणि ट्रकचं टायर काढायचं असेल किंवा बसवायचं असेल, टाईट करताना खूप ताकद लावावी लागते. तो जो ड्रायव्हर आहे किंवा तो जो ती जी व्यक्ती असते टायर बसवणारी, ती हा जो स्पॅनर आहे त्याच्यावर जवळजवळ उभी राहते, एवढं फोर्स ती लावते. म्हणजे फोर्सही जास्त असलं पाहिजे. आणि थिटा म्हणजे हा 90 असला पाहिजे मॅक्झिममसाठी, कारण साइन 90ची व्हॅल्यू 1 जी जास्तीत जास्त असते. तुम्ही जर या ठिकाणी हे फोर्स असं इकडं पॅरलल इकडं लावलं किंवा इकडं ओढलं, त्याचा उपयोग नाही. 90 डिग्रीमध्येच लावलं पाहिजे मॅक्झिमम टॉर्क वापरण्यासाठी. तर अशा पद्धतीने हे मोमेंट ऑफ इनर्शिया ही फिजिकल क्वांटिटी असते. आणि त्या मोमेंट ऑफ इनर्शिया, हे मी तुम्हाला उदाहरण सांगितलं खिडकीचं, की या ठिकाणी तुम्ही जेव्हा फोर्स लावता तेव्हा ही जी लेंथ असते, बघा या ठिकाणी, तर तुम्हाला फोर्स इथं लावावं लागतं. या ठिकाणी हे जे डिस्टन्स असतं, हे डिस्टन्स म्हणजे आर असतं, आणि तुम्ही या ठिकाणी फोर्स लावता तेव्हा ती सहज ओपन होते, खिडकी सहज ओपन होते, किंवा त्या ठिकाणी ढकलता. आपण या ठिकाणी असं इथं पकडत नाही, कारण इथं पकडून जर आपण उघडण्याचा किंवा खिडकी बंद करण्याचा प्रयत्न केला तर टॉर्क कमी मिळतं. ते टॉर्क वाढवण्यासाठी मग आपल्याला फोर्स जास्त लावावं लागतं, कारण आपण आर कमी घेतलेलं असतं ते अंतर. त्यासाठी आपण फोर्स इथं लावतो. आणि नुसतं इथं लावत नाही तर ते 90 डिग्रीने तुम्ही जर असं कमी अँगलमध्ये लावलं, अँगल बदलला तुम्ही 30,
40, तर तुम्हाला जास्त फोर्स लावावं लागतं. पण जेव्हा तुम्ही परपेंडिक्युलर, बघा तुम्ही जर असं इकडं ओढलं वेगळ्याच अँगलने, तर त्या ठिकाणी तुम्हाला जास्त ताकद लावावी लागते. पण जेव्हा तुम्ही परपेंडिक्युलर, म्हणजे ही जी खिडकी दिसते त्या खिडकीला परपेंडिक्युलर तुमचा हात धरून जर तुम्ही ओढलं किंवा ढकललं, तर साइन 90ची व्हॅल्यू 1 असते. आपण असं तिरपं फोर्स कधीच लावत नाही. अँड फायनली साइन कन्व्हेन्शन्स ऑफ मोमेंट ऑफ फोर्स, म्हणजे मोमेंट ऑफ फोर्स पॉझिटिव्ह कधी घ्यायचा आणि निगेटिव्ह कधी घ्यायचा. द मोमेंट ऑफ फोर्स इज पॉझिटिव्ह if it produces rotation in anti-clockwise sense, and it is negative if it produces rotation in clockwise sense. म्हणजे समजा जर मोमेंट ऑफ फोर्समुळं ती वस्तू अशी अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनला फिरली, तर त्यावेळेस ते मोमेंट ऑफ फोर्स हे पॉझिटिव्ह घ्यायचं, म्हणजे हे पॉझिटिव्ह घ्यायचं. आणि जर त्या मोमेंट ऑफ फोर्समुळं वस्तू ही क्लॉकवाईज फिरली, अशा पद्धतीने क्लॉकवाईज अशा पद्धतीने फिरली, हे ॲरो दाखवत आहेत बघा क्लॉकवाईज, तर या ठिकाणी ते मोमेंट ऑफ फोर्स किंवा ते टॉर्क हे निगेटिव्ह घ्यायचं असतं. म्हणजे प्रॉब्लेम सोडवताना आपण हे साइन कन्व्हेन्शन विचारात घेतो, म्हणजे जेणेकरून आपले प्रॉब्लेम सोडवताना ते उत्तरं चुकत नाहीत. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोमेंट ऑफ फोर्स ह्या एका महत्त्वाच्या फिजिकल क्वांटिटीबद्दल शिकलोय. थँक्यू फॉर वॉचिंग.